पक्षिश्यामराजच्या प्रमुख पाहुणे कुलकर्णी अभिषेक कुलकर्णी ते आदरणीय दादासाहेब लावणी सम्राट दिलीपराव सोपल साहेब आमचे मित्र आहेत. नुकतेच पाण्यात पडलेले आमचे डोळे साहेब तयार व्हायचे. त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले सर्व परीक्षक ज्यांना पुरस्कार दिलेले आहेत त्या सर्व आमचे पुरस्कारचे मनखरी आभार आहे. जेवण दिलं नाही अजून आमदार झाल्यापासून. तरी पाण्यात ते नाही बऱ्याच पहिले काळाच्या त्यापासून पाण्यात आहेत. इथं उपस्थित असलेले सर्व प्रेक्षक त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये सहभागी झाले सर्व कलाकार आणि त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांना प्रोत्साहन देणारे सर्व थिएटर मालक, आज 18 वर्षामध्ये आपण या स्पर्धाचं आयोजन केलेलं होतं आणि अत्यंत नेटक्या पद्धतीनं या स्पर्धा पार पडलेल्या आहेत. गेल्या 18 वर्षामध्ये अनेक चढउतार झालेले आहेत आणि या चढउताराला यशस्वीपणे तोंड देण्याचा प्रयत्न कलाकारांनी केलेला आहे, त्याचप्रमाणे थिएटर मालकांनी केलेला आहे आणि जयंती समारंभ समितीने केलेला आहे. तर जयंती समारंभ समितीचा एक ध्येय आहे की 50 वर्षापूर्वी 60 वर्षापूर्वीची लावणी आपल्या समोर सादर झाली पाहिजे. थोडंसं आता आपल्याला थोडं या वर्षी थोडं वेगळं वातावरण मुजऱ्यामध्ये निर्माण झालेलं आहे. तो मुजरा आम्हाला मान्य नाही. आपण मुजरा सादर करत असताना पारंपरिक पद्धतीनेच मुजरा सादर केला पाहिजे, तरच मार्क मिळतील. आज आपण एका ऑर्केस्ट्रामध्ये असलेला मुजरा इथं चालणार नाही. आपल्याला आपण पूर्ण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि दुसरे 2-3 ज्या तुमच्या छक्कड आहेत त्या छक्कड पुस्तकामध्ये चुकीचे छापले गेले आहेत. छक्कड नसताना ते लावणी असताना छक्कड छापले गेलेले हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे की अभ्यास झाला पाहिजे आपण कुठलं काम करत असताना. यावर्षी जर थोडंसं जरा हे चुरस जरा कमी वाटले तुम थोडंसं आता स्पष्ट बोललं पाहिजे आणि पुढच्या वर्षी आपण आता त्याची तयारी आणायला पाहिजे. आत्ता या 2-3 वर्षामध्ये आपण या स्पर्धेमध्ये बैठकीची लावणी आपण घेतली, छक्कड घेतली, त्याचप्रमाणे सवाल जवाब आपण घेतलेला आहे. आणखी 3 प्रकार आपल्याला ह्यात सामील करून घ्यायचे आहेत. परंतु आपल्या पसीने पडले पाहिजेत हळूहळू कलाकारांना दिलं पाहिजेत आणि निश्चितपणे मला खात्री आहे की कलाकार त्या पद्धतीनं काम केल्याशिवाय राहणार नाहीत. आज आपण प्रेक्षकांना सुद्धा निश्चित धन्यवाद देणार आहे की दुपारी 4 वाजल्यापासून आता 6 वाजल्या किती झाले 14 तास काय 12 तास 14 तास आपण इथं बसल्यात प्रेक्षकांना कलाकारांना दाद दिलेला आहे. असं दर्दी प्रेक्षक मिळणंसुद्धा कलाकारांचं बाह्य आहे. निश्चितपणे ह्या कला प्रेक्षकांचं देखील मी आभार मानणार आहे. मी आता कायद्याचं बोलणार नाही तर कोण हे आज आपण बघितलं तर ह्या जयंती समारंभ समितीच्या वतीनं फक्त लावणी स्पर्धा घेऊन आम्ही थांबलेलो नाही. अनेक असे उपक्रम या अकलूज परिसरामध्ये राबवलेले आहेत आणि त्यामध्ये लेझिम प्रशिक्षण त्याचप्रमाणे कुस्ती प्रशिक्षण हे आपण घेतलेलं आहे. विद्यार्थ्यामध्ये आणि नागरिकांच्यामध्ये जनजागृती व्हावी म्हणून आपण अनेक उपक्रम इथं राबवलेले आहेत. निश्चितपणे या उपक्रमाचा फायदा अकलूजच्या प्रेक्षकांना होणार आहे. मला वाटतं आपल्याला एक दरवर्षी आपण एक कार्यक्रम इथं आम्ही करत असतो, विद्यार्थ्यांचा कार्यक्रम इथं करत असतो. गेली 30 वर्ष 35 वर्ष प्रतापगड मंडळ ह्या माध्यमातून ह्या आम्ही शालेय विद्यार्थ्यांचा विविध गुणसन स्पर्धेचा कार्यक्रम इथं घेत असतो आणि त्यामधून येणारे संघ जे आहेत ते संघ अत्यंत दर्जेदार संघ झाले आहेत. त्या मुलांचं कौतुक करण्यासाठी त्या मुलांना प्रोत्साहन मिळणार म्हणूनच इथं आपण या स्पर्धेचं कार्यक्रम इथं दाखवत असतो. आणि विशेष मला अभिमान वाटतो की आपल्यासारख्या सुज्ञ आणि जाणकार प्रेक्षकांच्यामुळं त्या विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित होतो. सांगायला आनंद वाटतो की काल जे आपण आमच्या विद्यार्थ्यांनी गाणं सादर केलं
आणि गाणे सादर केल्यानंतर आपण जो प्रतिसाद दिला, उठून उभा राहून प्रतिसाद दिला, आणखीन बक्षीसरूप प्रतिसाद दिला, ते माझे विद्यार्थी 6 वाजेपर्यंत झोपू शकले नाहीत. म्हणजे इतका आनंद त्यांना झाला. असंच सहकार्य आपण विद्यार्थ्यांना केलं पाहिजे, तरच आपला देश पुढे जाणार. मी जास्त काय बोलणार नाही, कारण बराच वेळ झाला आहे. बरं, सोपाल साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे. अभिनेत्रींचं भाषण ऐका, कुलकर्णींचा ताईंचा भाषण ऐकायचं आहे. तर मी संचार आपल्या जयंती समारोह समितीच्या वतीनं जो सत्कार केला जाईल तो सत्कार सर्वांनी स्वीकारा असं मी विनंती करतो आणि माझ्या भाषा संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय दादा.